नमस्कार, सी 24 तास मध्ये आपलं स्वागत। एक नजर टाकूयात आजच्या ठळक घडामोडींवर। रावरेश्वरामध्ये झालेल्या तुफान हाणामारी आणि पत्रकारावर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ सर्व पक्षांच्या वतीनं निवेदन देऊन शहरामध्ये पाळण्यात आलाय कडकडीत बंद। ऑल इंडिया श्री शिवाजी मेमोरियल सोसायटीनं पुलवामामध्ये शहीद झालेल्या जवानांच्या कुटुंबियांना केली निधी स्वरूपात मदत। म्हाळुंगे पडवळ येथील शेतकऱ्यांना खंडाने शेती घेऊन तयार केला मुक्त संचार गोठा आणि यशस्वी दुग्ध व्यवसायाकडे सुरू केली वाटचाल। आणि अखेर संग्राम जगताप यांना नगर दक्षिण मधनं राष्ट्रवादीची उमेदवारी जाहीर, लोकसभेच्या निवडणुकीची वाढली चुरस। बातमीपत्रात आपलं स्वागत। पाहूया सविस्तर वृत्त। राहुरी शहरामध्ये वाढत्या गुन्हेगारीच्या संदर्भात तसेच 20 मार्च रोजी सायंकाळी शहरामध्ये मोटरसायकल चोरीच्या कारणावरून झालेल्या दंगलीबाबत त्यासोबत वृत्तांकन करत असलेल्या पत्रकारावर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ तालुक्यामधील सर्वपक्षीय संघटनांच्या वतीनं निषेध मोर्चा काढण्यात आला आणि तहसीलदार तसेच पोलीस उप अधीक्षक यांना निवेदन देण्यात आलंय। त्यासोबतच शहरामध्ये कडकडीत बंद पाळण्यात आलाय। रावरी शहरामध्ये वाढत्या गुन्हेगारच्या संदर्भात तसेच शहरामध्ये मोटरसायकल चोरीच्या कारणावरून झालेल्या दंगलीबाबत आणि वृत्तांकन करत असलेल्या पत्रकारावर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ तालुक्यामधील सर्वपक्षीय संघटनांच्या वतीनं निषेध मोर्चा काढण्यात आला। तसेच तहसीलदार आणि पोलीस उप अधीक्षक यांना निवेदन देऊन शहर बंद ठेवण्यात आलं। 20 मार्च रोजी सायंकाळी मोटरसायकल चोरीच्या घटनेमध्ये झालेल्या वादामधनं ज्येष्ठ पत्रकारासह 2 व्यापारी आणि 1 नागरिकाला अशा चौघांना झालेल्या बेदम मारहाण आणि दहशतीचा तीव्र निषेध व्यक्त करण्यात आलाय। त्यामुळे गुरुवारी आठवडे बाजारासह शहरामध्ये कडकडीत बंद पाळण्यात आलाय। सकाळी 9 वाजेच्या सुमारास रावरीकर हजारोंच्या संख्येमध्ये बाजार समितीच्या प्रवेशद्वारासमोर एकत्र आले। या ठिकाणावरनं शहरामधनं मोर्चाकडून गुन्हेगारीचा निषेध व्यक्त करत रावरी पोलीस ठाण्यावरती हा मोर्चा आणण्यात आला। या प्रसंगी आमदार शिवाजी कर्डिले यांनी निंदनीय घटनेचा निषेध व्यक्त केला। ते म्हणाले की गुन्हेगारीचा बंदोबस्त केला नाही तर आम्ही सर्जिकल स्ट्राईकप्रमाणे निर्णय घेऊ आणि गुन्हेगारी मोडीत काढू। पोलिसांनी गुन्हा दाखल करताना सर्वांना अटक करायला हवी आहे, मोक्का अंतर्गत कारवाई करायला हवी आहे, आरोपी सुटू नये याची दक्षता घेतली पाहिजे, अन्यथा कडक कारवाई होईल, अन्यथा गुन्हेगारांना पाठीशी घालणाऱ्यांवरती आणि पोलिसांवरती सुद्धा गुन्हा दाखल करण्याचं काम करावं लागेल। तसं आता आपल्याला सातत्याने मोर्चा काढून काय शिवाजीराव अजिबात कुठल्या प्रकारचं चालणार नाही। मला असं वाटतं आता पोलीस खात्याला या निमित्ताने एकच इशारा द्यावा लागेल का, जर कदाचित तुम्ही याचा बंदोबस्त जर केला नाही तर पर्यायी आम्हाला मात्र त्या ठिकाणी बंदोबस्त करण्याचा निर्णय निश्चितपणे त्या ठिकाणी घेण्याचं काम करावं लागणार। सर्जिकल स्ट्राईक प्रमाणे आपल्याला हा निर्णय निश्चितपणे घेण्याचं काम आपल्याला करावं लागणार। त्याचं कारण आपल्याला माहिती का, हल्ला झाल्यानंतर मी रात्री 8-8:30 इथं पोलीस स्टेशनला आलो, त्यावेळेला पोलीस खात्याशी चर्चा केली, बोलणं केलं आणि मला तिने सांगितलं का कर्डिले साहेब आम्ही गुन्हा दाखल करण्याचं काम केलं आणि गुन्ह्यामध्ये जे जे असतील कलम ते कलम नोंदवण्याचं काम केलं असं सविस्तर तिने मला सांगण्याचा प्रयत्न केला। परंतु मी पोलीस खात्याला सांगितलं का नुसतं गुन्हा दाखल करून अजिबात कुठल्या प्रकारचा चालणार नाही, जेवढे सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये आपल्याला माहिती आहे का प्रत्यक्ष जे आपल्याला पाहायला मिळतात तेवढ्यांना सुद्धा 2 दिवसाच्या आत अटक जर कदाचित झाली नाही तर मात्र आम्ही मात्र कुठल्याच प्रकारची माघार घेणार नाही, निश्चितपणे आपण पोलीस खात्याला सांगण्याचं काम करतोय। आणि विशेष करून आपल्याला सांगतो का आता याच्यामध्ये हे जे काही गुन्हे दाखल केलेत हे जरी कदाचित तुमच्या नियमाने तुमच्या कायदेशीर जरी कदाचित केले जरी असले तरी आता मोक्यासारखा गुन्हा मात्र आपल्याला दाखल करण्याचं काम उद्याच्या निश्चितपणे करण्याचं काम आपल्याला करावं लागणार आहे। त्याचं कारण आपल्याला माहिती आहे का, आता हा गुन्हा दाखल केल्यानंतर उद्या त्यांना पीसी मिळाली, MC मध्ये जातील, परंतु पीसी मिळून MC मध्ये जाऊन आपल्याला कुठल्या प्रकारचं त्याच्यामध्ये चालणार नाही। तर कायदेशीर आपल्याला माहिती आहे का सगळ्या कुठल्याच प्रकारच्या त्रुटी न राहता जे जे साक्षीदार असतील ते साक्षीदार आपल्याला त्याची साक्षी नोंदवण्याचं काम आपण केलं पाहिजे आणि साक्षी नोंदवून आपल्याला माहिती आहे का कुठल्या प्रकारचा त्या आरोपीला कोर्टामधून त्याला बेल मिळणार नाही, तो सुटणार नाही, त्याला कायमस्वरूपी फाशीची शिक्षा लागल
अशी भूमिका बजावण्याचं काम पोलीस खात्याला निश्चितपणे करण्याचं काम करावं लागेल। आता माझ्या आधीच्या सर्वच वक्त्यांनी भाषण करताना सांगितलं का पोलीस खातं त्याला पाठीशी घालण्याचं काम करतंय। पोलीस खात्याला सांगतो का आता इथून पुढे मला असं वाटतं ह्या लोकर गुन्हे दाखल करण्यापेक्षा जे जे पोलीस सहभागी होतात त्याच्यावर गुन्हे दाखल करण्याचे आपण निर्णय घेण्याचं काम निश्चितपणे करावं लागण्याचं काम करावं लागेल, तरच मला असं वाटतं हे थांबण्याचं काम होणार आहे। आजच नाही परंतु अनेक वर्षापासून आपण पाहतो गाड्या चोरी जाणं, मोटर गाडीच्या मोटरीत चोरी जाणं असे प्रकार मोठ्या प्रमाणामध्ये खऱ्या अर्थाने होण्याचं काम होत आहे। आता हे जर थांबवायचं असेल तर आपल्याला पोलीस खात्यावरच आता गुन्हे दाखल करण्याचा निर्णय आपल्याला उद्याच्या काळामध्ये 100% घेण्याचं काम करावं लागणार आहे। आणि पोलीस खात्याला या निमित्ताने मी एक सूचना देतो, आता रात्रीत आम्ही ज्या वेळेला आलो त्यावेळेला गुंड प्रवृत्तीच्या आधारे सगळेच लोक मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस स्टेशनमध्ये थांबून होते आणि त्यांच्यावर दबाव आणण्याचा खरं प्रयत्न करण्याचं काम त्यांनी करीत होते आणि त्यांनी सांगितलं की आमचा गुन्हा दाखल करून घ्या, म्हणजे जो गुंडगिरी करीन जो चोरी करीन जो दरोड टाकतो आणि त्यांनी जर गुन्हा दाखल करून जर घेण्याचं काम जर केलं तर पोलीस खात्याला सांगतो आम्ही गप्प बसण्याचं काम करणार नाही। त्याचं कारण मी आपल्याला सांगतो, उद्या तुमच्यावर दबाव येईल आणि दबाव येऊन कदाचित तुम्ही जर कदाचित एखादा गुन्हा जर आमच्या ह्या विरुद्ध कोणाचा दाखल जर केला तर मात्र पोलीस स्टेशन आम्ही चालू देणार नाही। ही भूमिका बजावण्याचं काम निश्चितपणे त्या ठिकाणी करण्याचं काम करतो आणि जो बॅग हाल ज्या गुंडांनी केलाय त्याला मी माझ्या वतीने निषेध करण्याचं काम खऱ्या अर्थाने करतो। तर यावेळी नगराध्यक्ष प्राजक्त तनपुरे यांनी संघटित गुन्हेगारी आणि दहशतीवरती हल्लाबोल चढवताना राहुरीची शांतता भंग करणाऱ्या प्रवृत्तीचा बिमोड करू, कालचं वातावरण शहराला कलंकित करणारं ठरलंय, जे वातावरण होतं ते सिने स्टाईलचं होतं, जणू काही बिहार झाल्याचं इथे दिसून आलंय, हे अत्यंत चीड आणणारी घटना आहे। हे वातावरण आजचं नसून काही वर्षांपासूनचं आहे। खंडणीचे गुन्हे दाखल करा, कायदा सुव्यवस्था बिघडली आहे, मोक्का आणि पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात यावी अशी मागणी त्यांनी केली आहे। या तालुक्याला काळीमा फासेल अशी घटना काल घडलेली आहे। मी नगर परिषदेमध्ये ऑफिसमध्ये बसलेलो असताना निरोप आला की नव्या पेठेमध्ये मोठ्या प्रमाणात काहीतरी भांडणं चालू आहेत। मी स्वतः जातीनं त्या ठिकाणी गेलो, तिथली परिस्थिती बघितली तर अक्षरशः एखाद्या पिक्चर मध्ये जुन्या हिंदी पिक्चर मध्ये असतील अशा प्रकारचं वातावरण काल त्या ठिकाणी होतं। आपण राहुरी शहरात राहतोय का बिहार सारख्या ठिकाणी राहतोय असं वाटावं अशा प्रकारचं वातावरण मी काल ज्यांना मारलं त्यांचं बघितलं, अक्षरशः म्हणजे डोक्याला चक्री असं वातावरण त्या ठिकाणी झालं। माणसांची गर्दी त्या ठिकाणी आणि एवढ्या याच्यामध्ये काही तरुणांची डेअरिंग एवढी होते आणि इतक्या प्रमाणामध्ये मारहाण होते, साधी मारहाण झालेलं नाही, बिचारे आमचे भाऊसाहेब एवढे त्या ठिकाणी चालले होते। या माणसाकडे बघून येतात पत्रकार आहे, प्रतिष्ठित माणूस आहे, यांनाही इतक्या मोठ्या प्रमाणात मारहाण करण्यात आली की कालचं वातावरण बघता आपण राहुरी शहरात राहतोय का कुठं राहतोय, अत्यंत चीड आणणारं वातावरण काल त्या ठिकाणी झालेलं आहे। बरं एका दिवसात होत नाही या प्रवृत्ती काय, लगेच काल निर्माण झाल्या आणि लगेच चालू झाला असा विषय नाही। गेल्या कित्येक वर्षापासून सुमारे 5-10 वर्षापासून हे वातावरण हळूहळू वाढत गेलं। जवळपास याच्या अगोदर 2 मोर्चे या ठिकाणी झालेले आहेत याच गोष्टीवरती, या मोटरसायकल चोरांच्या वरती, एखादा गोरगरीब माणूस पायी पायी जमून त्या ठिकाणी एखादं दुचाकी वाहन घेतो आणि दुकानं बंद केल्यावर दुकानदारच त्या ठिकाणी सुरक्षित नाही जास, आणि आपलं वाहन आपण एखाद्या दुकानामध्ये गेलो कपडे घ्यायला गेलो मोटरसायकल लावली कपडे घेऊन येऊस्तोपर्यंत मोटरसायकल असेल का नाही याची त्या ठिकाणी गॅरंटी नाही। याच्याहून दुर्दैवी गोष्ट म्हणजे साहेब आपण या ठिकाणी आहात, कालही आपली चर्चा झाली, याच्यामध्ये बसलेल्यापैकी जवळपास 20-25% लोकांच्या मोटरसायकली चोरी गेलेल्या असणार आहेत। आमच्या गल्लीतच जवळपास माझ्या आसपास राहणाऱ्या 15-20 लोकांच्या गेलेल्या आहेत। इथं आलं की इथं उत्तर मिळतं की 5 दिवसांनी मिळेल, अमुक ठिकाणी जा तमुक ठिकाणी जा, फोन येईल, मग त्याच्यानंतर फोन येतो, मग त्यांना डिलिंग होते 5-10 हजार रुपयाची आणि मग मोटरसायकल मिळते। आणि ज्या लोक फिर्याद देतात त्यांची मोटरसायकल मिळतच नाही, मिळत नाही त्यांची मोटरसायकल, त्यांची तुलट तपासणी होते, अत्यंत दुर्दैवी बाब आहे। ही आज एका दिवसात झालेल्या गोष्ट नाही, हा गेल्या सुमारे 5-10 वर्षापासून हे घडत घडत चाललेलं आहे।
इथं किती नेमकं मोटरसायकल गेलेल्या गुन्ह्याची नोंद आहे मला याची त्या ठिकाणी पोलीस प्रशासनाकडे उत्तर पाहिजे. गेल्या वर्षभरातली त्या आपण किती गुन्ह्याची नोंद आहे. एक गुन्हा मी त्या ठिकाणी एकाला म्हटलं बाबा नोंदव म्हटलं नाही मिळाली मोटरसायकल तरी चाललं म्हटलं मी देतो दुसरी पण रेकॉर्ड तयार होऊ दे किती मला सांगावं या ठिकाणी किती गुन्ह्याची नोंद आहे. इथून पुढे खंडणीचे पण आम्हाला गुन्हे दाखल करावे लागतील असे फोन आले तर कुणी त्या ठिकाणी घाबरायचं कारण नाही. कायदा सुव्यवस्थता या शहरातली तालुक्यातली काहीच विषय राहिलेला नाही साहेब. काल अक्षरशः मी पेशंट सगळे दवाखान्यामध्ये घेऊन गेलो अक्षरशः माझं डोकं त्या ठिकाणी म्हणजे त्यांचे डोक्यावरचे मार कुणाचे काय बघून अक्षरशः निशब्द त्या ठिकाणी होतो आम्ही सगळे. 307 कुठल्या त्याच्यापेक्षा कुठलं कमी कलम नाही. 307 कलम त्या ठिकाणी लागलं पाहिजे. याच्यापेक्षा एकही कुठलं खालचं कलम लागलं तर आम्ही त्या ठिकाणी उठणार नाही. मनुष्य हाफ मर्डरचा 307 त्याच्या त्यामध्ये रायटचा गुन्हा असेल पत्रकारांच्या हल्ल्यावरचा गुन्हा असेल आणि हे सगळं झाल्यानंतर मोका लगेच लागत नाही. हे सगळं झाल्यानंतर याच्यामध्ये मोका हा देखील लागला पाहिजे ही आमची अत्यंत त्या ठिकाणी आग्रहाची मागणी आहे. मोक्यासारखं कलम 307 नंतर आपण लावावं ह्याच्या मागचे निश्चित मोक्यासाठी लागतं की ह्याच्या अगोदर काहीतरी गुन्हे असले पाहिजे. 1760 गुन्हे त्यांच्यावरती याच्या अगोदरचे या प्रसंगी व्यापारी संघटनेचे प्रकाश पारख जिल्हा परिषद सदस्य शिवाजीराजे गाडे महिला राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या निर्मला मालपाणी जिल्हा नियोजन समिती सदस्य वैशाली नान्नोर नवाजभाई देशमुख राजेंद्र दरक डॉक्टर संघटनेचे धनंजय मेहत्रे डॉक्टर सुधीर क्षीरसागर राष्ट्रीय काँग्रेसचे तालुका अध्यक्ष रावसाहेब तनपुरे संभाजी ब्रिगेडचे मच्छिंद्र गुंड मराठा महासंघाचे शिवाजी डवले वकील संघटनेचे ॲडव्होकेट राहुल शेटे रवींद्र मोरे संजीव भोर पत्रकार संघटनेचे राजेंद्र वाडेकर वसंतराव जावरे रफिक शेख सुनील भुजाडी विलास कुलकर्णी आदींनी आपल्या मनोगत व्यक्त करून निषेध करत कडक कारवाईची मागणी केली आहे. यावेळी पत्रकार संघटनेच्या वतीनं पोलीस उप अधीक्षक राहुल मदने यांना निवेदन देऊन पत्रकार संरक्षण कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करून घ्यावा आणि कारवाई करावी अशी मागणी केली आहे. त्यामध्ये कुठली गोष्ट घडत नाही अशी घटना आपल्या इथं घडते. मोटरसायकल चोरीला जाते आणि मोटरसायकल मालकाला देतो 5,000 द्या 10,000 द्या तुझ्या बापाची पिंड आहे का. आम्ही याच्या आधी शांतता कमिटीत सांगत होतो आमचा तालुका लय शांत. आमच्या तालुक्यामध्ये हिंदू मुस्लिम दंगल झालेला नाही अजिबात झालेला नाही. पण हे कालची घटना मी आमच्या ऑफिस मध्ये बसलो होतो तिथे आमच्या पतसंस्थेच्या मॅनेजरचा फोन आला भाऊसाहेब तात्यांचं काहीतरी झालंय. मी तातडीने चौकशी केली तर भाऊसाहेब तात्यांना मारहाण झाली. काय प्रकार मित्रांनो आता आपल्याला त्या रोगावर इलाज करण्याची वेळ आलेली आहे. पोलीस प्रशासन आहे काय काम यांचं. दोन स्टाईल दागिने पळवले जातात मोटरसायकली चोरीला जातात. माझ्या बाबतीत घडलेली घटना सांगतो. 5-6 वर्षापूर्वी आमची स्प्लेंडर मोटरसायकल चोरीला गेली. या ठिकाणी काळे मामा बसलेले आहेत. काळे मामा आणि मी पोलीस निरीक्षक एम एम बारवानी यांच्याकडे आलो. गावातून ग्रीन हॉटेल समोरून आमची मोटरसायकल चोरीला गेलेली आहे. त्याचा तपास तातडीनं नाही लागला तर आम्ही आमच्या पद्धतीने मार्गाने लागू. तिसऱ्या दिवशी मोटरसायकल सापडली. कोणी नेली होती पोलीस खात्याने नेली होती का. मित्रांनो एक लक्षात ठेवा आपल्याला नस दाबायची वेळ आलेली आहे. आपलं जे पोलीस खातं आहे शासकीय खातं आहे यांना पगार पाणी आहे. वर्तळ कशासाठी पाहिजे. कशासाठी पाहिजे वर्तळ. आज राहुरीकर जो परळी शांतता प्रिय तालुका समजला गेलेला आज काय घडलंय. दिवस ढवळ्या मोठे बंधूंना पत्रकार भाऊसाहेब येवलेंना मारहाण होती. काय प्रकार या निमित्तानं आपल्या राहुरी तालुक्याचे जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांना मी सांगू इच्छितो कर्डिले साहेबांना. कर्डिले साहेब या ठिकाणी हा बंदोबस्त करावा लागेल. आज माध्यमावर हल्ला झालेला आहे. उद्या सर्वसामान्य माणसाचं काय होईल ते सांगता येत नाही. तेव्हा या गोष्टीचा आपल्याला बंदोबस्त करावा लागेल. मी सर्व तमाम पत्रकारांच्या वतीनं रावरीच्या नागरिकांच्या वतीनं याचा निषेध करतो आणि रावरीकरांच्या एकजुटीचा जय जयकार करतो. धन्यवाद. जय हिंद. जय महाराष्ट्र. या प्रसंगी व्यापारी असोसिएशन मराठा महासंघ संभाजी ब्रिगेड छावा संघटना मराठा एकीकरण समिती प्रहार संघटना यशवंत सेना डॉक्टर असोसिएशन आणि पत्रकार संघटनेसह हजारो नागरिक उपस्थित होते.
दरम्यान शहरासह आठवडे बाजार बंद ठेवून सदर घटनेचा निषेध करण्यात आला. यावेळी शहरामध्ये दिवसभर पोलिसांचा मोठा फौज फाटा तैनात करण्यात आला होता, त्यामुळे शहराला छावणीचं स्वरूप आलं होतं. संजय मोहन मोटे यांच्या फिर्यादीवरनं जीवे मारण्याचा प्रयत्न आणि लुटमारीचा गुन्हा दाखल करून पोलिसांनी रात्री विजय रामदास आहेर, अक्षय भास्कर बर्डे, अमोल उत्तम माळी, प्रवीण रावसाहेब वाघ, रामा रमेश माळी, आकाश सोमनाथ माळी यांना ताब्यात घेऊन गजाआड केलाय आणि इतर 5 ते 6 जणांचा पोलीस शोध घेत आहेत. या संदर्भात आपण 2 गुन्हे दाखल केलेले आहेत, 307, 326, 25 आणि 24 विथ राईट, आणि जे येवले साहेबांच्या तक्रारीवरून 395 विथ राईट असे 2 स्वरूपाचे आपण रात्री गुन्हे दाखल केलेले आहेत. त्यामध्ये रात्री आपण 6 आरोपी अटक करून त्यांच्याकडून जो येवले साहेबांचा मोबाईल गेलेला आहे तोही सुद्धा आपण त्यांच्याकडून जप्त केलेला आहे. जी पुढील आणखीन आरोपी त्यात आहेत 3-4 या आज आम्ही नक्कीच अटक करू आणि आपल्याला आश्वस्त करतो याच्यामध्ये पूर्णपणे मनोज साळवे सह सतीश फुलसमदार, C24 तास, राहुरी. कोल्हापूर सांगली बायपास रोड जैनापूर इथे 20 मार्च रोजी दुपारी ट्रॅव्हल्सची दुचाकीला समोरासमोर जोराची धडक बसली आहे. यावेळी दुचाकी स्वार सुरेश चव्हाण यांचा मृत्यू झाला. या अपघातामुळे दुचाकी जळून खाक झाली आहे, तर ट्रॅव्हल्समधील 10 प्रवासी किरकोळ जखमी झाले. कोल्हापूर सांगली मार्गावरनं जैनापूर इथे कोल्हापूरवरनं सांगलीकडे जाणाऱ्या ट्रॅव्हल्सनं ट्रकला ओव्हरटेक करताना समोरनं येणाऱ्या 2-व्हीलरला समोरासमोर धडक दिली आणि 2-व्हीलरला जवळपास 2 फूट फरफटत नेलाय. यामध्ये सांगलीकडनं रुकडी इथे आपल्या घरी दुचाकीवरनं जाणारा सुरेश चव्हाण यांचा जागीच मृत्यू झालाय. ही घटना बुधवारी दुपारी 3 वाजेच्या सुमारास कोल्हापूर सांगली बायपास रोड जैनापूर इथे घडली आहे. ही धडक इतकी जोराची होती की यामध्ये सुरेश चव्हाण यांची दुचाकी जळून खाक झाली आहे, तर ट्रॅव्हल्स बाजूच्या शेतामध्ये पलटी झाली आहे. यामध्ये 27 प्रवासी होते, त्यापैकी 10 प्रवासी किरकोळ जखमी झाले आहेत. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर जयसिंगपूर पोलिसांनी घटनास्थळी जाऊन जखमींना उपचारांसाठी हॉस्पिटलमध्ये दाखल केलं आहे. यामध्ये मयत यास समर्पण सेवा संस्थेच्या रुग्णवाहिकेमधनं शवविच्छेदनासाठी प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये पाठवण्यात आलं आहे. या अपघाताची नोंद जयसिंगपूर पोलीस ठाण्यामध्ये करण्यात आली आहे. वृत्तसंकलन विभाग, C24 तास, कोल्हापूर. फिटनेस योगाच्या वतीनं जागतिक महिला दिनानिमित्त घर को मंदिर बनाना है या विषयावरती डॉक्टर सुधा कांकरिया यांचे डॉक्टर बकुळ पालवे हॉस्पिटलमध्ये हॉलमध्ये व्याख्यान संपन्न झालंय. यावेळी महिला इथे मोठ्या संख्येनं हजर होत्या. योगामुळे अनेक आजारांपासून तुम्हाला मुक्ती मिळू शकते. योगाची गरज जागतिक स्तरावरती वेळोवेळी सिद्ध झाली आहे. योगामुळे हृदयरोग, मणके विकार, विविध आजार बरे होतात, तसेच त्यापासून दूर होण्यास मदत होते. निरोगी जीवनासाठी योगा करणं खूप महत्त्वाचं आहे. आपल्या घराला जर मंदिर बनवायचं असेल तर तुम्हाला स्वतःमध्ये बदल करून घेणं गरजेचं आहे. हे बदल करून घेतल्यास आणि घरामधील प्रत्येकानं ते नित्यनियमानं पाळल्यास तुमचं घर मंदिर होण्यास वेळ लागणार नाही. घरामधील प्रत्येक जण निरोगी झाला की तुमचं घर मंदिर बनतं, असं प्रतिपादन राजयोगा तज्ज्ञ डॉक्टर सुधा कांकरिया यांनी केलंय. फिटनेस योगाच्या वतीनं जागतिक महिला दिनानिमित्त घर को मंदिर बनाना आहे या विषयावरती डॉक्टर सुधा कांकरिया यांचे पाईपलाईन रोडवरील डॉक्टर बकुळ पालवे हॉस्पिटलच्या हॉलमध्ये व्याख्यान संपन्न झालंय. त्यावेळी त्या बोलत होत्या. योग शिक्षिका उज्ज्वला पवार, डॉक्टर प्रिया सोनटक्के, डॉक्टर बकुळ पालवे, डॉक्टर शुभांगी शिंदे, अण्णासाहेब पाटील, रामदास ससे, संतोष पवार, अविनाश भोसले, नितीन भूमकर, विनोद सिंग परदेशी, जितेंद्र परदेशी आदींसह महिला यावेळी मोठ्या संख्येनं इथे हजर होत्या. आज श्रीराम चौकाच्या त्या सावेडी एरियामध्ये डॉक्टर बकुळ पालवे यांच्या सहकार्याने योग शिक्षिका मिसेस पवार यांच्या पुढाकाराने योग साधकांसाठी एक व्याख्यान झालं आणि व्याख्यानाचा विषय होता घर को मंदिर बनाना है. आणि खरोखरच जर घराला मंदिर बनायचं असेल तर काय केलं पाहिजे, नाही का? एका कवयित्रीनी असं म्हटलंय की घर असावे घरासारखे, नकोच नुसत्या भिंती. घर असावे घरासारखे, नकोच नुसत्या भिंती. इथे असावा प्रेम जिवाळा, नकोच नुसते नाते. या घरातून पिल्लू उडावे, या घरातून पिल्लू उडावे, घेऊन दिव्य शक्ती, आकाशाचे पंख असावेत पण उंबरठ्यावर भक्ती. म्हणजे फक्त भिंती बांधल्या म्हणजे काही घर होत नाही,
छत टाकलं म्हणजे काही घर होत नाही, तर घरामध्ये घरपण असायला हवं. आणि ते घरपण कसं टिकतं की जेव्हा प्रत्येक नातेवाईक एकमेकांशी जिव्हाळ्याने वागतील, प्रेमाने वागतील, तेव्हा ते घर टिकतं. आणि घराला घरपण कधी येतं की जेव्हा घरामध्ये संस्कार असतील. तर अशा प्रकारचं वातावरण घरामध्ये निर्माण झालं तर घराचं मंदिर होऊ शकतं. आणखीन एका कवीने म्हटलंय की इमारत बांधायला वेळ लागत नाही, घर बांधायला वेळ लागतो. इमारत बांधायला वेळ लागत नाही, घर बांधायला वेळ लागतो. घरामध्ये दोन जीवांचा खरा खुरा मेळ लागतो. घरामध्ये दोन जीवांचा खरा खुरा मेळ लागतो. घर दोघांचं असतं, घर दोघांचं असतं. दोघांनी ते सांभाळायचं असतं. एकानी पसरवलं तर दुसऱ्यांनी ते आवरायचं असतं. असं एकमेकांकडे चांगल्या नजरेने पाहून, एकमेकांकडे प्रेमाच्या नजरेने पाहून, एकमेकांच्या कमी कमजोरींना बाजूला ठेवून, एकमेकांच्या सद्गुणांकडे पाहत, आज जर सद्गुणांची जर आरती झाली तर घराचं मंदिर होईल. मंदिरामध्ये काय असतं? सुख शांती आनंद असतात. मंदिरामध्ये काय असतं? पावित्र्य असते, मंगलता असते. हे सगळं जर घरी आणायचं असेल तर आपल्याला सुद्धा आपल्या घरामध्ये सुख शांती आनंद निर्माण करावं लागेल. आणि याची वेगवेगळी विधी या व्याख्यानाद्वारे सांगितली. त्याच्यामध्ये मुख्यतः की राजयोगा मेडिटेशन केलं तर आपल्या स्वपरिवर्तन होऊ शकतं, स्वपरिवर्तनातून विश्वपरिवर्तन होऊ शकतं. आणि आपली जी हरवलेली सुख शांती आनंद आहे ते आपल्याला परत प्राप्त होऊ शकते. योगधामाच्या वतीनं घेण्यात आलेल्या विविध योगाच्या परीक्षेमध्ये यश मिळवणाऱ्या महिलांना प्रमाणपत्रांचं वितरण डॉ. कांक्रिया यांच्या हस्ते यावेळी करण्यात आलंय. योगशिक्षिका उज्ज्वला पवार यावेळी म्हणाल्या की मी आत्तापर्यंत विविध योगा शिबिरं घेऊन अनेकांना मार्गदर्शन केलं आहे. त्या माध्यमामधनं 200 ते 300 साधक रोगमुक्त झाले आहेत. जीवनामध्ये तुम्ही पैसे जरूर कमवा, मात्र ते करत असताना बहुमोल अशा शरीराकडे दुर्लक्ष करू नका, कारण शरीर चांगलं राहिलं तरच तुम्ही पैसे कमवू शकाल आणि आनंदी आणि निरोगी राहाल. आजचा जो कार्यक्रम ठेवला होता महिला दिनानिमित्त, मी जसे इथे वर्ग चालू केले तेव्हापासून मी इथे ते व्याख्यान ठेवत असते. तसंच आजचंही व्याख्यान जे आहे डॉक्टर सुधा कांबळे यांचं महिला दिनानिमित्तानंच ते एक व्याख्यान आज आयोजित केलेलं होतं. तर ते इथे आल्यावर त्यांनी आपली छान घरको मंदिर बनाना आहे या विषयावर एक छान व्याख्यान त्यांनी इथे सर्वांना सांगितलेलं आहे. आणि ह्या व्याख्यानातून त्यांनी एक मेडिटेशन कशा पद्धतीने करायला पाहिजे ती एक माहिती दिलेली आहे. आणि आपण त्याचबरोबर मी जे योगवर्ग घेते त्यापासून जे इतरांना जे काही फायदे झालेले आहेत तेही योगसाधकांनी इथे सांगितलेले आहेत. आणि त्याच्यामध्ये हृदयविकार असेल, ब्लड प्रेशरचा त्रास असेल, मणक्यांचे विकार असतील, ते बऱ्यापैकी म्हणजे बऱ्यापैकी फायदे त्यांना झालेले आहेत त्याच्यातनं. आणि अशा पद्धतीने जर याचा जर असाच प्रचार जर चालू राहिला किंवा योगसाधकांना त्याचं महत्त्व पडत गेलं तर मी तर सांगते की आपण निरोगी राहिला त्याच्यातून एक योगासनांचा अभ्यास केल्यामुळे आपण निरोगी राहणार आहोत हे मी सर्वांना ठामपणे सांगू शकते. फिटनेस योगा व डॉक्टर बकुल पालवे हॉस्पिटल यांच्यातर्फे डॉक्टर सुधा कांकरिया यांचं घरको मंदिर बनाना आहे या विषयावर व्याख्यान आयोजित केलं होतं. खरं तर हे व्याख्यान आयोजित करण्यामागचं मुख्य कारण म्हणजे महिला दिनाच्या निमित्तानं हे कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. खरं तर फिटनेस योगाच्या माध्यमातून दरवर्षी महिला दिनानिमित्त वेगवेगळ्या प्रकारचे व्याख्यान आयोजित केलं होतं आणि त्याचाच एक प्रकार म्हणून आज डॉक्टर सुधा कांकरे यांचं व्याख्यानाचं आयोजन केलं होतं. खरं तर ह्या फिटनेस योगाच्या माध्यमातून आजपर्यंत जवळजवळ 200 ते 300 योगसाधक रोगमुक्त झालेले आहेत. आणि भविष्याचा विचार करत असताना या स्पर्धेच्या रोगामध्ये आपण पैशाचा विचार करत असताना आपण स्वतःच्या शरीराचा विचार करत नाही आणि म्हणून या फिटनेस योगाच्या माध्यमातून मी नगरवासियांना जाहीर आवाहन करतो की आपण आपल्या जीवनामध्ये जीवन जगत असताना पैसे नक्कीच कमाव पण त्याबरोबर आपलं शरीर पण कमवलं पाहिजे ही काळाची गरज आहे आणि आपण या फिटनेस योगाला जॉईन व्हावं असे मी आवाहन करतो. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संतोष पवार यांनी केले तर डॉक्टर बकुळ पालवे यांनी सर्वांचे आभार मानलेत. शाहिद शेख, C24 अहमदनगर. या ठिकाणी वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. अवघ्या काही क्षणात परत येतोय. तुम्ही पाहत रहा C24 जगा वर्तमानात बिंदास.
विश्रांतीनंतर बातमीपत्रात पुन्हा एकदा आपलं स्वागत. ऑल इंडिया श्री शिवाजी मेमोरियल सोसायटीनं पुलवामामध्ये शहीद झालेल्या महाराष्ट्रामधील जवानांच्या कुटुंबियांना निधी स्वरूपामध्ये मदत देऊन आपला पाठिंबा व्यक्त केला. संस्थेच्या वतीनं शूर शहीद जवानांच्या कुटुंबियांसाठी 5 लाखांचा निधी केंद्रीय राखीव पोलीस दल अधिकाऱ्यांकडे सुपूर्द करण्यात आला. ऑल इंडिया श्री शिवाजी मेमोरियल सोसायटीनं सामाजिक जाणीव म्हणून पुलवामामध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये हौतात्म्य पत्करलेल्या महाराष्ट्रामधील जवानांच्या शोकसागरामध्ये बुडालेल्या कुटुंबियांना निधीरूपी मदत देऊन आपला पाठिंबा व्यक्त केला. महाराष्ट्रामधील अग्रगण्य शिक्षण संस्था असलेल्या AISSMSनं पुलवामा दहशतवादी हल्ल्यामध्ये हुतात्मा झालेल्या राज्यामधील शूर जवानांच्या कुटुंबियांसाठी 5 लाख रुपये निधी केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या अधिकाऱ्यांकडे सुपूर्द केला आहे. पुलवामामध्ये हुतात्मा झालेले जवान नितीन शिवाजी राठोड आणि संजय सिंह दीक्षित यांच्या कुटुंबियांना मदत करण्यासाठी AISSMSचे व्यवस्थापन मंडळ, शिक्षण शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थ्यांनी मिळून ही रक्कम गोळा केली आहे. हुतात्मा नितीन शिवाजी राठोड यांचे मूळ गाव बुलढाणा जिल्ह्यामधील चोरपांगराय होतं. त्यांच्या पश्चात आई वडील, पत्नी वंदना, मुलगा जीवन आणि मुलगी जीविका असं कुटुंब आहे. ते वयाच्या 23व्या वर्षी CRPFमध्ये रुजू झाले होते. हुतात्मा संजय सिंह दीक्षित यांचं मूळ गाव बुलढाणा जिल्ह्यामधील मलकापूर हे आहे. त्यांनी 23 वर्ष CRPFमध्ये नोकरी केली आहे. त्यानंतर त्यांनी 5 वर्ष नोकरीमध्ये वाढ मिळवली होती आणि त्यामध्ये त्यांची बदली जम्मूमध्ये झाली होती. पुलवामामध्ये स्फोटकं भरलेली कार CRPFच्या ताफ्याला धडकून झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये ज्या 40 जवानांना वीरमरण आले त्यामध्ये संजय यांचा देखील समावेश होता. त्यांच्या पश्चात पत्नी सुषमा आणि मुलगा जय आणि दुसरा मुलगा शुभम असं कुटुंब आहे. त्या बसमध्ये असलेल्या इतर जवानांप्रमाणेच हे दोघे देखील आपली सुट्टी संपवून कामावरती रुजू झाले होते. दरम्यान या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी असलेले AISSMSचे मानद सचिव मालोजी राजे छत्रपती म्हणाले की जम्मू श्रीनगर महामार्गावरनं जाणाऱ्या CRPFच्या झालेल्या निर्घृण दहशतवादी हल्ल्यामुळे संपूर्ण देश हादरलाय. भारत या 44 जवानांचं हौतात्म्य कधीही विसरणार नाही. ज्यांनी या हल्ल्यामध्ये आपल्या प्राणांची आहुती दिली आहे, आपल्या हृदयामध्ये आणि प्रार्थनांमध्ये त्यांचं स्थान अढळ राहणार आहे. मी मनापासून दुःख व्यक्त करतोय. अशा कठीण प्रसंगामध्ये जवानांच्या कुटुंबांना पाठिंबा देणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे असं मनोगत त्यांनी व्यक्त केलंय. तसेच या महत्त्वाच्या कारणासाठी निधी गोळा केल्याबद्दल विद्यार्थी, प्राचार्य, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि सोसायटीच्या सदस्यांचे त्यांनी आभार मानलेत. या कार्यक्रमाला संस्थेचे सहसचिव सुरेश शिंदे हे उपस्थित होते. त्याबरोबर सचिन कुलकर्णी, निखिल खणसे हे सोसायटीचे सदस्य आणि कमिटीमधील सर्व सदस्य, सर्व प्राचार्य, विभाग प्रमुख आणि संस्थेचे विद्यार्थी देखील या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित होते. आपण देखील, कारण आपण अशा कठीण प्रसंगामध्ये आपण जर यांच्या बरोबर राहिलो नाही तर आपण कुठेतरी आपल्या कर्तव्यामध्ये आपण कुठेतरी कमी पडू ही मनामध्ये आपल्या भावना आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून ज्यावेळेला असे काही कठीण प्रसंग या देशावर येत आहेत त्यावर एक जबाबदार नागरिक म्हणून आपण प्रत्येक वेळेला आपल्या अशा कठीण प्रसंगाच्या बरोबर या अशा परिस्थितीमध्ये आपण उभा राहिलं पाहिजे. अमोल उदमाले सह हर्षल कोठावदे, C24 तास, पुणे. रावरी शहरामध्ये एका भामट्याला मोटरसायकल चोरताना रंगेहात पकडण्यात आलं, मात्र यावेळी मोठा वाद निर्माण झाला आणि जवळपास 1000 तरुण काठी आणि दांड्यानं मारहाण करत असल्याची गंभीर दृश्य रावरीकरांना बघायला मिळाली आहेत. अगदी सिने स्टाईलची ही भांडणं होती, त्यामुळे शहराला बिहारचं स्वरूप आलं की काय असाच भास शहरवासियांना झालाय. राहुरी शहरामध्ये एका भामट्याला मोटरसायकल चोरताना रंगेहात पकडण्यात आलं. यावेळी मोठा वाद निर्माण झाला आणि सुमारे 500 ते 1000 तरुण काठी आणि दांड्यानं मारहाण करत असल्याचे दृश्य राहुरी शहरवासियांना बघायला मिळाली आहेत. सिने स्टाईलनं झालेली भांडणं 1 तास सुरू होती. या घटनेनं शहराला विहारचं स्वरूप आलं होतं, तर सर्वसामान्य नागरिक यावेळी पूर्णपणे भयभीत झाला होता. संजय मोहन मोटे यांचे नगर मनमाड राज्य महामार्गावरती कृषी उत्पन्न बाजार समितीजवळ आईस्क्रीमचं दुकान आहे. 20 मार्च रोजी सायंकाळी 5 वाजेदरम्यान एका भामट्यानं त्यांची स्प्लेंडर मोटरसायकल चोरून येत असताना संजय मोटे यांचा मुलगा ऋषिकेश मोटे यानं पाहिलं. त्यावेळी त्यानं पाठलाग करून त्याला पकडलं.
त्यावेळी त्याला सोडण्यासाठी तरुणांचा मोठा जमाव शहरामधील पृथ्वी कॉर्नर परिसरामध्ये जमा झाला होता आणि बघता बघता 500 ते 1000 तरुणांचा जमाव घटनास्थळी जमा झाला। या हाणामारीमध्ये काठी लाकडी दांडक्यासह सत्तूरचा वापर करण्यात आला। यावेळी परिसरामध्ये असलेल्या दुकानांची देखील मोठ्या प्रमाणात तोडफोड करण्यात आली आहे। यावेळी बातमीचं वृत्तांकन करत असलेले पत्रकार भाऊसाहेब येवले यांचा मोबाईल हिसकावून घेत त्यांना जबर मारहाण करण्यात आली आहे। यावेळी सुमारे 2 ते 3 हजार लोकांचा जमाव घटनास्थळी उपस्थित होता। या घटनेची माहिती मिळताच पोलीस उपनिरीक्षक गणेश शेळके यांनी पोलीस फौज फाटाबरोबर घेऊन घटनास्थळी धाव घेतली आहे। सायंकाळी 4:30 ते 5:30 या 1 तास सुरू असलेली दंगल पाहून तमिळ सिनेमाची आठवण प्रत्यक्षदर्शींना झाली आहे। यावेळी राहुरी नगर परिषदेचे नगराध्यक्ष प्राजक्त तनपुरे तसेच तालुक्यामधील पत्रकारांनी घटनास्थळी धाव घेऊन घटनेची माहिती घेतली आहे। या हाणामारीमध्ये प्रकाश चव्हाण, विजय वेताळ, ऋषिकेश मोटे, विजय मोटे, पत्रकार भाऊसाहेब येवले यांच्यासह 10 ते 15 जण गंभीर जखमी झाले आहेत अशी माहिती मिळते आहे। घटनेनंतर शहरामधील हजारो नागरिक पोलीस ठाण्याच्या आवारामध्ये जमा झाले होते। या घटनेमुळे राहुरी शहरामधील कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न बिकट झालाय असंच दिसून येत आहे। पोलीस प्रशासनाचा कोणत्याही प्रकारचा धाक नसल्याचं दिसून आलंय। या घटनेची माहिती समजल्यानंतर श्रीरामपूर येथील पोलीस उप अधीक्षक राहुल मदने यांनी राहुरी शहरामध्ये दाखल होत घटनेची माहिती घेतली आहे। या घटनेबाबत रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं। मोटरसायकल तर हाका मारली तर तो एका गाडीला आदळून पडला, स्कूटीला आदळून। मग आम्ही त्याला धरलं आणि पोलिसांना फोन केला तर काही लोक आले म्हणे सोडून द्या जाऊ द्या म्हणे, पोलीस घेऊन जातील ते। नंतर कालांतराने काय झालं माहिती का, ओढाताडीत काय झालं काही कळलं नाही ते। आणि मग अचानक त्या लोकांनी आम्हाला मारायला सुरुवात केली। त्यांच्याकडे काय होतं काय सांगता येत नाही। अचानक आम्हाला 2-4 जण आला, जवळ 10-12 लोकांचा मॉब आला आणि भरपूर हाणलं। असं झालं सगळं। गाडी सुने एक सुंबारती त्यांनी गाडी चोरून नेली होती की आणि ते खाली नव्या पेटीत घुसले। आम्ही त्यांना धरलं, त्यामध्ये गाडी हिसकण्याचा प्रयत्न केला तरी निघत नव्हते। त्यांचे 15 ते 20 जण होते। ते येऊन आम्हाला त्यांनी मारहाण केली आणि डोक्यात रॉड बिड आणला, जे असून ते जे साधन मारत होते। आणि माझ्याकडं 12 ते 15 हजार रुपये कालच्या धंद्याचे पैसे आणि माझा मोबाईल 28 हजाराचा 8+ होता, तो पण चोरी गेला। त्यांनी भरपूर मारलं, जे मध्ये होतो त्यांना सुद्धा मारलं त्यांनी। मनोज साळवे सह सतीश फुलसौंदर, C24 तास, राहुरी। या ठिकाणी पुन्हा एकदा वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची, अवघ्या काही क्षणात परत येतोय। तुम्ही पाहत रहा C24 तास, जगावर्तमानात मी धास्त। विश्रांतीनंतर बातमीपत्रात पुन्हा एकदा आपलं स्वागत। आंबेगाव तालुक्यामधील मूळचे म्हाळुंगे पडवळ येथील शेतकरी हेमंत पडवळ यांनी खंडाण शेती घेऊन त्यामध्ये 21 देशी गायींचा पर्यावरणपूरक असा मुक्त संचार गोठा तयार केलाय आणि त्यामधनं ते यशस्वी दुग्ध व्यवसाय करत आहेत। पाहूयात पडवळ यांच्या सुदामा गोसेवा केंद्राची गोपालनाची यशोगाथा। अनेक शेतकऱ्यांना स्वतःची शेती असूनही ते दुग्ध व्यवसाय त्यांना परवडत नाही म्हणून दुग्ध व्यवसाय करत नाहीत किंवा असलेला दुग्ध व्यवसाय बंद करतात। परंतु आंबेगाव तालुक्यामधील मूळचे म्हाळुंगे पडवळ येथील शेतकरी हेमंत बबनराव पडवळ यांनी तांबडेमळा अवसरी खुर्द या ठिकाणी खंडानं शेती घेऊन त्यामध्ये सुदामा गोसेवा केंद्र म्हणजेच देशी गायींचा मुक्त गोठा तयार केला। त्यामधनं यशस्वी दुग्ध व्यवसाय करत दुग्ध व्यवसाय परवडत नाही असं म्हणणाऱ्यांच्या डोळ्यामध्ये झणझणीत अंजन घातलंय। गोपालन व्यवसायाबाबत हेमंत पडवळ यांनी सांगितले की हा व्यवसाय सुरू करण्यापूर्वी देशी गाईचे गोठे असलेल्या ठिकाणी भेटी त्यांनी दिल्या, तसेच अनेक गोठ्यांची बारकाईने त्यांनी पाहणी केली आणि शेतकऱ्यांकडनं दूध उत्पादन बाजारभाव, विक्रीच्या समस्या यावरील उपाय याविषयी माहिती घेतली।
त्यानंतर देशी गाय पालनाचा निर्णय त्यांनी घेतला आणि पडबळ यांनी तांबडेमळा अवसरी खुर्द येथील एका शेतकऱ्याची जमीन खंडाने घेऊन सुदामा गोसेवा केंद्र नावाने देशी गायीचा पर्यावरणपूरक मुक्त संचार गोठा तयार केला। लाकडी वासे आणि शेडनेटचा वापर करून 25 गुंठ्यामध्ये तयार केलेल्या मुक्त गोठ्याच्या सभोवताली तारेचं कुंपण त्यांनी तयार केलं। संपूर्ण गोठा हा तयार करण्यासाठी त्यांना अवघा 1,25,000 एवढा खर्च आलाय। अगदी कमीत कमी खर्चामध्ये गोठा तयार करण्यात आलाय, त्यामुळे भांडवली खर्चामध्ये बचत झाली आहे। गोठा तयार केल्यानंतर पडवळ यांनी हरियाणा येथून हरियाणवी जातीच्या, राजस्थान इथून राठी जातीच्या 7, राजस्थान आणि पंजाब इथून राठी आणि सेहवाल जातीच्या 7 अशा एकूण 21 देशी गायी खरेदी केल्या। गायी खरेदीसाठी 7,50,000 एवढा खर्च आलाय। हरियाणवी जातीची गाय, हरियाणामधून मी हरियाणवी जातीच्या 8 गायी आणलेल्या होत्या, त्याच्यानंतर राजस्थानमधून राठी जातीच्या जवळजवळ 8 आणि साहिवाल जातीच्या 5-6 गाय आणलेल्या आहेत। ह्या सगळ्या गायी अतिशय काटक आणि दुधारू जातीच्या गायी आहेत। ह्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपल्या ज्या देशी गायी आहेत यांचं ह्या गायींपेक्षा दुधाचं प्रमाण थोडंसं कमी आहे। संकरित गायीच्या मानाने ह्या ज्या गायी आहेत अतिशय काटक, प्रत्येक आजाराला तोंड देण्याची यांच्यामध्ये चांगल्या पद्धतीची क्षमता आहे। ही साहिवाल जातीची गाय आहे। साहिवाल जात ही भारतातली एक उत्तम दुधारू जात समजली जाते। आता ह्या जातीचं जर वैशिष्ट्य बघायला गेलं तर ह्या गायीचा भाकडकाळ कमी आणि एका लॅक्टेशनमध्ये दूध देण्याची क्षमता जास्त आहे। पंजाबमध्ये ह्या जातीवरती खूप संशोधन झालेलं आहे। ही पण राजस्थानमधून आणलेली आहे। हिचं पहिल्या वेळेस वेल्यानंतर हिने आम्हाला इथं 6:30 आणि 6:30 लिटर दूध दिलेलं आहे। आता तिचे तो थोडेसं चारा पाणी नसल्यामुळे दुधाचं प्रमाण कमी झालंय, पण हिला जर पूर्ण क्षमतेने चारा मिळाला तर एका वेळेस 8 सकाळी आणि संध्याकाळी पण हिचं 8 लिटर, असे 16 लिटर दूध देण्याची हिच्यामध्ये क्षमता आहे। आणि राजस्थानमधील राठी नावाची ही जी जात आहे ही अतिशय काटक, एका म्हणजे दमामध्ये वाळवंट पार करून जाण्याची क्षमता ह्या जातीमध्ये आहे। या सर्व देशी गायींना मुरघास, कडबा, उसाचे वाडे यांची कुट्टी करून दिली जाते। त्यांना आमवण देण्याची आवश्यकता नाही। देशी गायींना आजाराचं प्रमाण कमी असतं, त्यामुळे वैद्यकीय खर्चामध्ये बचत होते। गायींना सकाळी 10 किलो आणि संध्याकाळी 10 किलो खाद्य लागतं, त्यामुळे चाऱ्याची बचत होते। या सर्व बाबींमुळे अनावश्यक खर्च वाचलाय। एक गाय रोज 8 ते 10 लिटर दूध देते आणि त्या दुधाची 70 रुपये लिटर दरानं विक्री केली जाते। 200 रुपये खाद्यावरती दिवसाचा खर्च होतो, तो खर्च वजा जाता एका गायी मागे 550 रुपये प्रति दिवस शिल्लक राहत आहेत। दुधाची गुणवत्ता चांगली आहे, दूध हॉटेलला पुरवलं जात आहे। पुढील काळामध्ये 50 गायींचा गोठा तयार करून घरोघरी जाऊन दूध विक्री करण्याचा विचार असल्याचे हेमंत पडवळ यांनी सांगितले। तसेच पुढील काळामध्ये दुधापासून तूप, दही आणि ताक बनवलं जाणार आहे। तसेच अग्निहोत्रासाठी आणि होमहवनसाठी लागणाऱ्या गौऱ्या, गोअर्क बनवण्याचा त्यांचा मानस आहे, असंही त्यांनी यावेळी सांगितलंय। परंतु नोकरीमुळं किंवा काही कामानिमित्त आपण वेळ देऊ शकायचं नाही आणि त्यामुळं शिक्षकाची नोकरी सोडल्यानंतर मी काहीतरी करून दाखवायचं या ईर्षेने जवळपास भारतात असणाऱ्या असंख्य देशी गायांच्या वाहनाची माहिती घेतली। माझे मित्र सचिन तोडकर यांच्या सोबत महाराष्ट्रासह पर राज्यामध्ये जाऊन आलो। त्या पर राज्यामध्ये माहिती घेतल्यानंतर ज्या दुधारू जातीच्या गायी आहेत ह्या अशा गायींपैकी साहिवाल, राठी आणि हरियाणी ह्या 3 जातीच्या गायी मी निवडल्या आणि ह्या गायी माझ्या दृष्टीने शेतकऱ्यांसाठी वरदान आहेत। संकरित गायीपेक्षा ह्या गायांचं दूध जरी कमी असलं तरी ह्या गायांमध्ये जी दुधामध्ये पौष्टिकता म्हणतो ती मोठ्या प्रमाणामध्ये आहे। परंतु मी ह्या ज्या देशी गाय ज्या पाळलेल्या आहेत ह्या माझ्या हौसेसाठी किंवा माझ्या कुटुंबाच्या स्वास्थ्यासाठी मी पाळलेल्या आहेत। शेतकऱ्यांना जर ह्या गायी माझ्याकडून विकत हव्या असतील तर मी त्यांना ना नफा ना तोटा तत्वावरती ह्या गायी उपलब्ध करून देण्यास तयार आहे। आणि माझ्या शेतकऱ्यांना आणखीन एक विनंती आहे अशी का तुम्ही कुठल्याही एका जातीच्या गायीच्या मागे न लागता तुमच्याजवळ जी दुधारू गाय असेल तिची चांगल्या पद्धतीने आपण त्याला काय म्हणू पिढी जतन करा, चांगल्या पद्धतीचे सिमेंट्स वापरून देशी गाय तयार करा। कारण ज्या गायीला वशिंड आहे अशी कुठलीही देशी गाय
संकरित गायीपेक्षा अतिशय चांगली राहते. परराज्यामध्ये जाऊन एक दोन गायींची खरेदी करून आणणं या भागामधील शेतकऱ्यांना शक्य होत नाही. अशा शेतकऱ्यांना ना नफा ना तोटा या तत्वावरती गाय उपलब्ध करून जास्तीत जास्त देशी गाय संवर्धनाकडे शेतकऱ्यांना वळवण्याचा विचार सुदामा गोसेवा केंद्राचा आहे असं हेमंत पडवळ यांनी सांगितलंय. शेतकऱ्यांनी इतर जातीच्या गायींच्या मागे न लागता कोणतीही देशी दुधाळ गाय पाळावी असं त्यांनी सांगितलंय. पडवळ यांना यशस्वी गोठा दुग्ध व्यवसाय करण्यासाठी अशोक सोपान भोर संदीप भोईरे संदीप भोईर तांबडेमळा ग्रामपंचायतचे सरपंच ज्ञानेश्वर भोर बजरंग दल मित्र परिवार यांनी मुलाचं सहकार्य केलंय. तर नारायणगाव कृषी विभाग केंद्राचे डॉक्टर धनेश पडवळ डॉक्टर जयप्रकाश पाचपुते यांनी मुलाचं मार्गदर्शन केलंय. अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये पडवळ यांनी सुरू केलेल्या या पर्यावरणपूरक देशी गायींच्या गोठ्याला अनेक शेतकरी आज भेट देत आहेत. स्वतःची शेती असून देखील दुग्ध व्यवसाय परवडत नाही असं म्हणणाऱ्या शेतकऱ्यांसाठी हा एक दिशादर्शक आणि आदर्श उपक्रम म्हणावा लागेल. देशी गायी मुळात ही भारताची ओळख आहे. ही देशी गाय जी आहे ना आपली, ह्या गायीच्या पासून मिळणारं दूध खरोखर खूप पौष्टिक दूध आहे. त्याचा अनुभव मी स्वतः घेत आहे. संकरित गायीच्या दुधात तुलनेने ह्या गायीचं दूध जरी कमी असलं तरी ह्या दुधापासून मनुष्यासाठी जे फायदे आहेत ते खूप चांगले फायदे आहेत. महाराष्ट्रामधला आपला जो देशी गोवंश आहे याची दुधारूपणा थोडासा कमी असल्यामुळं मी परराज्यातून ह्या गायी आणलेल्या आहेत. परराज्यातून गायी आणणं तसं खूप अवघड आहे. स्थानिक पातळीवरती जर पाहिलं तर ज्या स्थानिक शेतकऱ्यांना एक किंवा दोन दुधारू गायी देशी वाणाच्या गायी घ्यायच्यात यांना परराज्यातून गायी आणणं थोडंसं अवघड जातं. मग माझे राजस्थानमध्ये चांगले मित्र आहेत, संपत भार्गव नावाचा एक मित्र आहे का, तो जेणेकरून तिथं चांगल्यातल्या चांगल्या दुधारू गायी खरेदी करून इथं पाठवतो. मी सुद्धा माझ्या दृष्टीने एक ठेवलेलं आहे का जास्तीत जास्त देशी गो संवर्धनावरती काम करायचं यापुढे. आणि ह्या देशी गो संवर्धनासाठी परिसरातील स्थानिक जे शेतकरी असतील यांना देशी गो संवर्धनाकडे वळवायचं. त्यांना एक किंवा दोन गायी दुसऱ्या राज्यातून आणणं शक्य नाहीये, तर मी त्यांना इथे माझ्या फार्मवरती ना नफा ना तोट्यावरती देशी गायी देऊ शकतो का, जेणेकरून देशी गायीची संख्या आपल्या परिसरामध्ये वाढेल. स्वप्नी जाधव, सी 24 तास, मंचर. सध्याच्या या यांत्रिकी बदलत्या युगामध्ये सगळंच बदलत चाललंय. कधी काळी आपल्या अंगणामध्ये दाणे टिपणाऱ्या चिमण्या आजकाल दिसतच नाहीयेत. मात्र अशा अनेक प्रजातींच्या चिमण्या आणि पक्ष्यांना एकत्रित आणण्याचं काम अकोला शहरामधील पक्षीमित्र तलाठी सुनील कल्ले यांनी केलंय. त्यांनी आपल्या घराच्या अंगणामध्ये एक छोटे खाणी बाग तयार केली आहे आणि या बागेमध्ये असंख्य चिमण्या आणि पक्षी आज मुक्त संचार करतायत. गेल्या काही वर्षांमध्ये हवामानामध्ये झालेले बदल, वाढतं प्रदूषण आणि मोबाईल टॉवरमधनं निघणाऱ्या लहरींमुळे कधी काळी घरामध्ये आणि अंगणामध्ये दाणे टिपणाऱ्या चिमण्यांची संख्या कमी झाली आहे. चिमण्यांच्या अनेक प्रजाती नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत. असं असताना अकोला शहरामधील पक्षीमित्र तलाठी सुनील कल्ले यांनी आपल्या घराच्या अंगणामध्ये चिमण्यांसाठी छोटीशी बाग तयार केली आहे. चिमणी बागेच्या देखभालीसाठी आणि चिमण्यांच्या दाण्या पाण्यासाठी रोज इथे सोय व्हावी या उद्देशानं आपल्या पगारामधील काही भाग ते चिमण्यांसाठी राखून ठेवतात. या बागेमध्ये चिमण्यांना 24 तास दाणा पाणी निवाऱ्यासाठी हिरवागार परिसर तयार करण्यात आलाय. त्यांच्या छोट्याशा चिमणी बागेमध्ये हजारो चिमण्या, पोपट यासह अनेक पक्ष्यांचा हरवलेला किलबिलाट रोज ऐकायला आणि अनुभवायला मिळतो. चिमण्यांकरता लागणारं अन्न आणि पाणी याची उत्तम सोय या ठिकाणी झाली आहे. त्यामुळे हजारो चिमण्या आणि पक्षी या बागेमध्ये दिवसभर मुक्तपणे संचार करतात आणि रात्र झाली की आपापल्या घरट्यामध्ये परत जातात. हा इथे नित्यक्रमच झाला आहे. प्रकाश आडे, सी 24 तास, वाशिम. या ठिकाणी पुन्हा एकदा वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. अवघ्या काही क्षणात परत येतोय. तुम्ही पाहत रहा सी 24 तास, जगा वर्तमानात बिनधास्त. सुंदर फर्निचर, विश्रांतीनंतर बातमीपत्रात पुन्हा एकदा आपलं स्वागत.
गेल्या अनेक दिवसांपासून नगर दक्षिणीच्या जागेवरनं काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यामध्ये वाद सुरू होते. दरम्यान अखेर राष्ट्रवादी काँग्रेसनं आमदार संग्राम जगताप यांना नगर दक्षिणमधनं लोकसभेची उमेदवारी जाहीर केली आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये डॉक्टर सुजय विखे पाटील आणि आमदार संग्राम जगताप यांच्यामध्ये सामना रंगू शकतो अशी शक्यता वर्तवली जाते. अखेर राष्ट्रवादी काँग्रेसनं आमदार संग्राम जगताप यांना नगर दक्षिणमधनं लोकसभेची उमेदवारी जाहीर केली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून नगर दक्षिणच्या जागेवरनं काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये वाद सुरू होते. शेवटी राष्ट्रवादीनं ही जागा काँग्रेससाठी सोडली नाही आहे. त्यामुळे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांचे सुपुत्र डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस कोणाला उमेदवारी जाहीर करणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलं होतं. त्यामध्ये राष्ट्रवादीनं आमदार संग्राम जगताप यांना लोकसभेसाठी उमेदवारी जाहीर केली आहे. आमदार संग्राम जगताप हे भाजपचे आमदार शिवाजी कर्डेले यांचे जावई आहेत. आमदार अरुण जगताप यांचे देखील नगर दक्षिणच्या लोकसभेसाठी नाव चर्चेमध्ये होतं. पदश्रेष्ठी देखील संभ्रमामध्ये पडली होती. अखेर राष्ट्रवादी काँग्रेसनं आमदार संग्राम जगताप यांना उमेदवारी दिली आहे. डॉक्टर सुजय विखे पाटील यांना अद्यापही भाजपनं लोकसभेची उमेदवारी दिली नाही आहे. मात्र आगामी काळामध्ये डॉक्टर सुजय विखे पाटील आणि आमदार संग्राम जगताप यांच्यामध्ये सामना रंगू शकतो अशी शक्यता वर्तवण्यात येते. डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केला त्यावेळी आमदार शिवाजी कर्डिले हे देखील त्यांच्या सोबत होते. आता आमदार शिवाजी कर्डिले लोकसभा निवडणुकीमध्ये काय भूमिका घेणार याकडेच सर्वांचं लक्ष लागलंय. तुम्ही त्याकडे कसं पाहता? खरं तर आज राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे आदरणीय अध्यक्ष पवारसाहेब, राज्याचे माजी उपमुख्यमंत्री अजितदादा पवारसाहेब असतील, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब असतील, भुजबळ साहेब असतील, धनंजय मुंडे साहेब असतील, वळशेपाटील साहेब असतील, या सगळ्या मान्यवरांनी आज त्या कोर कमिटीने या ठिकाणी निर्णय घेतला आणि माझ्यासारख्या एक तरुण कार्यकर्त्याला आज एवढ्या मोठ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये रिंगामध्ये उतरवलेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं समोरचा दिग्गज आहे कोण आहे कशा पद्धतीने आहे ते महत्त्वाचं नाही, पण ही निवडणूक आहे दिग्गजाची किंवा कशाची नाही, तर ही निवडणूक सर्वसामान्यांच्या प्रश्नाची आहे, उपलब्ध असणाऱ्या व्यक्तीची आहे की इथं कोण उपलब्ध राहू शकतं आणि कशा पद्धतीने आपण उपलब्ध राहून या प्रत्येक माणसाला आपण त्या ठिकाणी सामोरे जाऊ शकतो, वेगवेगळ्या प्रश्नाला सामोरे जाऊ शकतो, या भागाचा विकास करू शकतो, कोण संपर्कात राहू शकतं, या सगळ्या स्थानिक बाबींचा विचार करून स्थानिक माणसाची निवडणूक आहे. त्याच्यामुळं आम्हाला वाटत नाही की कुठेतरी निवडणूक काहीतरी कुठली वेगळ्या प्रकारची निवडणूक आहे. विकासाचा अजेंडा काय आहे? विकासाचा आता अजेंडा मोठा आहे. याच्यामध्ये आज प्रत्येक भागामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये वेगळे प्रश्न आहेत. ते त्या तालुक्याच्या अनुषंगाने त्या त्या सभेंमधील आम्ही ते विषय घेऊ, तिथं काम करू आणि त्याच्यावरती राष्ट्रीय काँग्रेस पक्ष देखील एक चांगल्या रीतीने कामाला देखील लागलं आहे आणि त्या माध्यमातून आम्ही देखील काम करू. बाहेरून जो उमेदवार या ठिकाणी आला त्याला दक्षिण लोकसभा मतदारसंघातील जनता स्वीकार करेल का? नाही, बाहेरच्या माणसाला कधी नगरकरांनी या दक्षिणमधल्या सगळ्या भागात नगरच्या दक्षिण भागाने कधी स्वीकारलेलं नाही. पूर्वी ज्या काही घटना घडल्या असतील निश्चित रूपानं घडल्या असतील, पण त्याचा अनुभव देखील आमच्या सर्व या दक्षिण भागाला नगरकरांना फार वाईट अनुभव आले. त्याच्यामुळे निश्चित रूपानं नगरकर या ठिकाणी आपल्या स्थानिक नेतृत्वाला प्राधान्य देतील, माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्याला विधानसभेतून लोकसभेत पाठवण्याची संधी या ठिकाणी मला देतील अशी मला खात्री आहे. आणलेल्या बॅगा परत घेऊन जावं लागतील? हा, ज्या काही बॅगा आता लोक घेऊन येत आहेत कपड्याच्या असू इतर कुठल्या असू, तर निश्चित रूपाने त्या सुद्धा आपल्याला परत घ्यायला लागेल पाहिजे. गणेश राठोड, C24 अहमदनगर. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी 20 मार्च रोजी माहूर तहसील कार्यालयामध्ये तहसीलदार सिद्धेश्वर वरणगावकर यांच्या अध्यक्षतेखाली मंडल अधिकारी आणि तलाठी यांची आढावा बैठक घेण्यात आली आहे. यावेळी तहसीलदारांनी सखोल मार्गदर्शन केलं. आगामी होणाऱ्या लोकसभा निवडणुकीसाठी 20 मार्च रोजी माहूर तहसील कार्यालयामध्ये तहसीलदार सिद्धेश्वर वरणगावकर यांच्या अध्यक्षतेखाली मंडल अधिकारी तसेच तलाठी यांची आढावा बैठक घेण्यात आली आहे. या बैठकीमध्ये दिव्यांग मतदार बंधू भगिनींना मतदान करता यावं यासाठी शासनाकडनं पूर्ण सुविधा पुरवली जाते. घरापासनं मतदान केंद्रापर्यंत मतदारांना आणावं यासाठी व्हीलचेअर उपलब्ध करून देण्यात आली आहे. रॅम्पची व्यवस्था करणं, मतदानापासनं कोणीही वंचित राहू नये यासाठी सूचना यावेळी देण्यात आल्या. लोकसभा निवडणूक म्हणजे लोकशाहीचा सर्वोच्च महोत्सव आणि भारतामधनं माहूर तालुक्यामध्ये जास्तीत जास्त 100% मतदान होणार आहे असं माहूर येथील तहसीलदार सिद्धेश्वर वरणगावकर यांनी सांगितलं. मी सिद्धेश्वर वरणगावकर, तहसीलदार माहूर. आज या ठिकाणी आमच्या तालुक्यामधील सर्व तलाठी मंडळ अधिकारी यांची सभा बोलावलेली आहे आणि ही सभा मुख्यत्वे 15 हिंगोली लोकसभा मतदारसंघातील जो निवडणुकीचा आढावा आहे त्यासाठी आम्ही बोलवण्यात आलेली आहे. या सभेसाठी
सर्व उपस्थित तलाठ्यांनी मंडळाधिकारी यांनी मतदान केंद्रावर काय काय कार्यवाही करायची याबाबत आम्ही सूचना देणार आहोत। आणि ही जी लोकसभा निवडणूक आहे ही लोकशाहीचा सर्वात मोठा महोत्सव आहे आणि हा महोत्सव चांगल्या तऱ्हेने साजरा करावा यासाठी कोणीही समाजातील कुठलाही घटक वंचित राहू नये, कोणीही या निवडणुकीवर बहिष्कार टाकू नये यासाठी माझे सर्व तलाठी मंडळाधिकारी नायब तहसीलदार मी आम्ही सर्वजण प्रयत्न करणार आहोत आणि त्या प्रयत्नांना निश्चितपणे यश प्राप्त होत आहे। आज ही जी सभा मुख्यत्वे बोलवण्यात आलेली आहे तर या सभेमध्ये मतदान केंद्रावर जे अपंग मतदार आहेत त्या मतदारांना घरापासून मतदार केंद्रावर कशा पद्धतीने आणायचं, त्यानंतर त्यांना रॅम्पची व्यवस्था संबंधित शाळेमध्ये आहे किंवा नाही हे तपासून जर रॅम्प नसतील तर रॅम्प तयार घ्यायची, तिथे जर व्हील चेअर नसेल तर आपल्याला व्हील चेअर सुद्धा उपलब्ध करून द्यायची आहे आणि समाजातील जो कोणी तळागाळातला व्यक्ती आहे त्याला सुद्धा या लोकशाहीच्या महोत्सवात आपल्याला सहभागी करून घ्यायचा आहे। आणि मला हा एक विश्वास आहे की संपूर्ण भारतात माहूर तालुकाचे जे मतदानाची टक्केवारी आहे ही टक्केवारी आम्ही जास्तीत जास्त म्हणजे 100% कशी राहील या दृष्टीने प्रयत्न करणार आहोत। या बैठकीच्या वेळेस मंडलाधिकारी श्री जी जी येरावार, तलाठी संघटनेचे अध्यक्ष श्री विश्वास फड, पेटेवाड जाधव कांबळे काळे, सर्व मंडल अधिकारी तलाठी कर्मचारी इथे हजर होते। मजर शेख, C24 तास, नांदेड। पुन्हा एकदा पाहूयात काही ठळक घडामोडी। राऊरी शहरामध्ये झालेल्या तुफान हाणामारी आणि पत्रकारावर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ सर्व पक्षांच्या वतीनं निवेदन देऊन शहरामध्ये पाळण्यात आलाय कडकडीत बंद। ऑल इंडिया श्री शिवाजी मेमोरियल सोसायटीनं पुलवामामध्ये शहीद झालेल्या जवानांच्या कुटुंबियांना केली निधी स्वरूपात मदत। म्हाळुंगे पडवळ येथील शेतकऱ्यांना खंडानं शेती घेऊन तयार केला मुक्त संचार गोठा आणि यशस्वी दुग्ध व्यवसायाकडे सुरू केली वाटचाल। आणि अखेर संग्राम जगताप यांना नगर दक्षिण मधनं राष्ट्रवादीची उमेदवारी जाहीर, लोकसभेच्या निवडणुकीची वाढली चुरस। याचबरोबर बातमीपत्रात आज वेळ झाली इथेच थांबण्याची। ताज्या अपडेटसाठी बघत रहा C24 तास, जगावर्तमानात बिनधास्त।